आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. कचरामुक्त मालवणसाठी कुडाळप्रमाणे मालवण नगर परिषदेनं पुढाकार घ्यावा अशी सूचना आमदार निलेश राणेंनी मालवण नगर परिषद आढावा बैठकीत अधिकारी आणि नगरसेवकांना केली आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण हा पैसा खेचून आणण्याचा प्रयत्न करतो आणि शिंदे साहेब मोठ्या प्रमाणामध्ये मालवणसाठी पैसा देत आहेत, कुडाळसाठी देत आहेत. हा सगळा जर तुम्ही मागच्या सव्वा वर्षाचा आवाका बघितला तर जवळपास आपण 80-90 कोटीपर्यंत ह्या सगळ्या खर्चामध्ये हेडमध्ये वेगवेगळ्या असं आपण पोचलेलो आहोत. पण हा सगळा पैसा जरी आपण आणत असलो तरी तो खर्च झाला नाही, जर त्याचं नियोजन झालं नाही तर त्याच्यामध्ये त्या पैशाचा काय उपयोग होणार नाही. काही पैसे आपल्याला 2024-25 मध्ये परतही गेलेले, 5 कोटी रुपये परत गेले कुठल्या तरी हेडमध्ये एक्वेरियमच्या भूसंपादनासाठी. आता जर हे असं आपल्याला प्रत्येक हेडमध्ये आपल्याला असं कधीच ऐकायचं नाही तर आपल्याला इम्प्लिमेंटेशन काय झालं मध्येच येऊन डिस्टर्ब करण्याचा प्रकार हा नसावा. तर आपण त्यांना सांगा नंतर आपल्याला जिथे पैसे लागतील, आपल्याला काही डिपार्टमेंटमध्ये कुठे काय अडचण असेल तेही मला सांगा. कुठे काय गरज आपल्याला कुठल्या डिपार्टमेंट कुठल्या हेडमध्ये आपल्याला पैसे वळवायचे ते मला सांगा. नुसतं आज मी बोलण्यासाठी इथे आलेलो नाही. आता अधिवेशन झालंय, माझ्या नजरेमध्ये शहरासाठी जे पैसे आणणं भाग होतं तो आणण्याचा मी प्रयत्न केलाय. अजून एक 20-25 कोटी रुपये कुठल्या ना कुठल्या मार्गाने आम्ही जे प्रस्ताव दिले तेही येतील. शहराला नुसते रस्ते गटार आणि बाकीच्या बेसिकच्या बाहेर पण आपण आला, बेसिक गरजा याच्यामध्ये पूर्ण होत आहेत. नगरसेवकांच्या वॉर्डमध्ये जे काही रस्ते गटर मीटरचे विषय आहेत ते सगळे ह्याच्यामध्ये कव्हर होत आहेत. त्याच्या बाहेरचे काय विषय असतील, जसं CCTV असेल, तुम्हाला बाकी कुठल्या योजनेसाठी पैसा लागणार असेल, ब्युटिफिकेशनसाठी पैसा लागणार. साहेब शहर सुंदर दिसलं पाहिजे, स्वच्छ दिसलं पाहिजे. तर घनकचऱ्यासाठी आता तुम्ही 55 लाख रुपये आले असं म्हणताय साहेब, त्याच्यामध्ये तो प्रकल्प बसणार नाही. मी आता घनकचऱ्यासाठी वेगळे 5 कोटी रुपये मागितले. काय झालं, एक अभियान चालू होतं, मी आमदार नव्हतो तेव्हा. त्या अभियानाअंतर्गत पण आम्ही तेव्हा 1 कोटी रुपये तेव्हा आणले. आपल्याला किमान 5-6 कोटी. मी आता कुडाळमध्ये MIDC कडून 42 गुंठे जमीन घेतली. आता 42 गुंठ्यामध्ये आम्ही काय करतो, तिकडे 16 कोटीचा प्रोजेक्ट करतो. नुसतं कुडाळ कचरामुक्त होणार नाही तर बाजूला पिंगुळी होणार. ह्या बाजूचे ह्या बाजूचं गाव होतं. दिवसाचा 3 टन कचरा ओला आणि सुका मिळून आम्ही डेली त्याला मग जे काही रूट बसवायचं आहे त्याची जी प्रोव्हिजन करायची ती सगळी बसून आम्ही तिकडे 16 कोटीचा प्रोजेक्ट बसवतो. तसा एक प्रोजेक्ट तुम्ही सांगा. आता काय झालं, तिथे MIDC ला लागून जमीन असल्यामुळे आम्हाला तो प्रोजेक्ट आयडेंटिफाय झाला. आम्ही त्याची प्रोव्हिजन केली. आता तो प्रकल्प त्याचं बांधकाम सुरू झालं. आम्ही जॅपनीज टेक्नॉलॉजी आणून दुर्गंधी येणार नाही. MIDCच्या त्या आवाराच्या बाजूला घर आहे. आम्ही त्यांना गॅरंटी दिली की 1% पण वास तुम्हाला तिकडे त्या प्लांट मधून बाहेर येणार नाही, कुठेही बाहेर कचरा दिसणार नाही, त्याची विल्हेवाट आम्हीच लावणार आहे. असं काहीतरी नुसतं घनकचऱ्यासाठी 55 लाख रुपये. अहो, मालवण शहराचं आपण बोलतो, जागतिक दर्जाचं पर्यटन शहर आहे. अशा पर्यटन शहरामध्ये आपण फक्त 55 लाखाच्या घनकचऱ्याच्या प्रकल्पावर डिपेंड आहोत. त्याचं विल्हेवाट आपण कसं लावणार आहोत? ह्याच्यासाठी आपण मला सांगा की जागा आहे. आम्हाला प्रोजेक्ट कचरामुक्त मालवण करण्यासाठी आम्हाला हा प्रोजेक्ट लागला.